वेलकम बॅक टू विनया भटक्या. हा जो व्हिडिओ आहे हा एक इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. ह्याच्यात आपण बघणार आहोत आमचं अपार्टमेंट्स, यारा रिवर वॉक, फेडरेशन स्क्वेअर फेमस आहे मेलबर्नला, आणि मेलबर्न मार्केट. हे जे अपार्टमेंट आहे हे स्टुडिओ टाईप अपार्टमेंट कॉलिन्स स्ट्रीटवर होतं माझं, आणि ते 10व्या फ्लोअर होतं. सुंदर असं हे अपार्टमेंट होतं छोटंसं. हा दिसतो तो डबल बेड आहे. चांगल्यापैकी मोठा असा बेड दिलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच सोफा पण दिलेला आहे. सोफा आणि एक टेबल आहे, म्हणजे तिथे तुम्ही बसून जेवण पण करू शकतात. सामान सगळं पडलेलं असतं ऑफिसमधून आल्यानंतरचं. समोर दिसते ती मोठी विंडो आहे, ओपन विंडो आहे, आणि तिथून बाहेरचा व्ह्यू दिसतो. छान 10व्या फ्लोअरला असल्यामुळे व्ह्यू फार चांगला आहे. तो पण नंतर दाखवतो कसं दिसतं त्याच्यातनं. तिथे बाजूला एक कपडे सुकवण्याकरता रॅक दिलेला होता. टी व्ही आहे, तिथे फुडीची मॅच चालू आहे. हे वर्किंग डेस्क टेबल आहे. नंतर तिथे सिंक आहे. इथे कुकिंग हीटर कुकिंग आहे. नंतर हे आहे बाथरूम, टब पण आहे, मोठ्यापैकी बाथरूम आहे. 24 तास इथे तर याच कंट्रीमध्ये 24 तास गरम पाणी असतं. बेसिन पण चांगलं बऱ्यापैकी मोठं असं बेसिन आहे. त्यालाच असं अटॅच असा मोठा मिरर पण आहे. हा जो व्ह्यू दिसतोय हा माझ्या अपार्टमेंटमधनं दिसतो तो व्ह्यू आहे. मेलबर्नमध्ये तुम्ही बघाल तर खूप मोठमोठ्या अशा उंच इमारती आहेत, आणि आता सध्याच्या ह्याच्यात चेक केलं तेव्हा जवळजवळ 700च्याही वरती अशा मोठमोठ्या स्कायस्क्रेपर मेलबर्नमध्ये आहे. आपण जेव्हा स्कायस्क्रेपर म्हणतो तेव्हा मिनिमम हाईट 490 फीट अशी धरली जाते. आणि आम्ही जे राहत होतो ते सी बी डी म्हणजे सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्टमध्ये राहत होतो, आणि तिकडे सगळी बरीचशी ऑफिसेस असतात, आणि त्यामुळे या एरियामध्येच ही मॅक्झिमम उंचच्या उंच अशी बिल्डिंग आहेत. मेलबर्न तसं बघितलं तर ऑस्ट्रेलियामधलं सेकंड लार्जेस्ट सिटी आहे, आणि इथे भरपूर मोठमोठ्या कंपन्यांची ऑफिसेस आहेत. इवन रेसिडेन्शियलसुद्धा कॉम्प्लेक्स मोठे आहेत. आणि असं वाचण्यात आलं की ऑस्ट्रेलियामध्ये जे टॉप 10 उंच बिल्डिंग आहेत त्यातल्या 5 बिल्डिंग ह्या मेलबर्न सिटीमध्ये आहेत. त्यामुळे हा जो व्ह्यू दिसतोय हा मोठमोठ्या बिल्डिंगचा व्ह्यू आहेत. बरीचशी ऑफिसेस आहेत, आणि काय रेसिडेन्शियलसुद्धा आहेत. रात्री तर जेव्हा सगळीकडे लाईट लागतात तेव्हा तर सुंदर असा व्ह्यू असतो. हे जे अपार्टमेंट आहे ते माझ्या मित्राचं अपार्टमेंट होतं. ते सुद्धा सुंदर असं अपार्टमेंट होतं. हा मोठाच्या मोठा हॉल आहे. हे सोफा दिला आहे. पलीकडच्या साईडला किचन प्लॅटफॉर्म आहे. ते कुकिंग करता येतं. आतमध्ये एक बेडरूम आहे, आणि हे दिसते त्याच्या पण रूममधनं हे दिसते असते मोठमोठे स्कायस्क्रेपर्स अशा बिल्डिंग. तेव्हाची उंच बिल्डिंग ही समोरची दिसते, तेव्हाच असलेली उंच बिल्डिंग होती. असं काय वाचण्यात आलं की जगामध्ये ज्या
मेन सिटी आहेत तिथे मोठमोठ्या स्कायस्क्रेपर आहेत. त्याच्यात 20th नंबर हा मेलबर्नचा लागतो. आणि ऑस्ट्रेलियामध्ये जसं सांगितलं तसं 5 बिल्डिंग 10पैकी या मेलबर्नमध्ये आहेत. आता तर सध्या तिथे 100 स्टोरीजसुद्धा बिल्डिंग होत आहेत, एखाद वेळेस झाली पण असेल. त्यामुळे सगळीकडे तुम्हाला मोठमोठे असे टॉवर दिसतात. तर ओव्हरऑल मेलबर्न हे फारच ॲट्रॅक्टिव्ह असं शहर आहे. सुंदर स्वच्छ असं शहर आहे. मोठमोठ्या बिल्डिंग आहेत आणि या सगळ्या CBD एरियामध्येच आहेत. जास्त करून CBD एरियात आहे, पण आतासुद्धा डेव्हलपमेंट बाहेर पण थोडीशी चालू आहे. मेनली हा सगळा एरिया आहे हा ऑफिसेसचा एरिया आहे. आणि इथे हा जे दिसते तिथे खाली BMWची शोरूमसुद्धा आहे. त्यामुळे रात्री परत माझ्या मित्राच्या अपार्टमेंटमधूनसुद्धा सुंदर असं दृश्य दिसतं. सगळीकडे लाईट लागलेले असतात बिल्डिंगवर. फारच ॲट्रॅक्टिव्ह असं आहे. मेलबर्नमध्ये फेमस असलेली यारा रिवर ही आमच्या अपार्टमेंटपासून साधारण एक अर्धा किलोमीटर होती. त्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा या रिव्हरला वॉक करायला जायचो. ॲक्च्युली यारा रिव्हरचा वॉक हा एक सिनिक वॉक आहे आणि तो जो टुरिझमच्या साईटवर गेलं तर तुम्हाला दिसतं की साधारण 6 ते 7 असे त्यांनी मेन ट्रॅक दिलेला आहे. मेन यारा वॉक जो आहे तो जवळजवळ 25 ते 26 किलोमीटरचा आहे आणि 33 किलोमीटरचा आहे. आणि दुसरा एक कॅपिटल वॉक म्हणून त्याला बोलतात, तो एक 26 किलोमीटरचा आहे. आम्ही काही इतकं मोठा वॉक करणार नव्हतो. आम्ही एक 1-2 किलोमीटर फ्लिंडर स्ट्रीटच्या जवळ जो असलेला प्रिन्सेस ब्रिज आहे तिथून उतरून साधारण 2 किलोमीटरचा ब्रिज वॉक करणार होतो. रिव्हर वॉक करताना आजूबाजूची सिनरी अप्रतिम सिनरी आहे. ग्रीनरी बघण्यासारखी ग्रीनरी आहे. लोक इथे बघा तुम्ही कसे येऊन बसलेले असतात झाडाच्या सावलीमध्ये, एन्जॉय करत असतात. नंतर तिथे बोटिंगसुद्धा असतं. तर तुम्हाला जर राईड घ्यायची असेल बोटची तर या रिव्हरमध्ये ही जी क्रूज चाललेली आहे याचीसुद्धा एक 20-25 ऑस्ट्रेलियन डॉलरची 1 तासाची क्रूज राईड असते. तीसुद्धा चांगली आहे. इवन या ठिकाणी तुम्हाला जर बार्बिक्यू करत असेल तर बार्बिक्यू करण्याकरता सुद्धा ऑनलाईन बुकिंग करून तिकडे गव्हर्मेंटनीच टुरिझम डिपार्टमेंटनीच असे बार्बिक्यू करता ग्रिल्स ठेवलेले आहेत. तुम्ही काय असेल ते पेमेंट करायचं, तेवढा स्लॉट बुक करायचा, बार्बिक्यू करायचा. तिथे बरेचसे लोक करताना सुद्धा मी बघितले. वास मस्त सुटला होता, पण कोणीही कचरा टाकत नव्हतं. प्रत्येकजण आपापला कचरा जाताना आपल्याबरोबर घेऊन जात होतं. त्यामुळे जर दुसरी कोण परत येणार असेल तर त्यांना क्लीन असं बार्बिक्यू मिळतो. आणि हीच ती ख्याती आहे की शहर कसं स्वच्छ ठेवायचं आणि ही प्रत्येकाची आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही ऑस्ट्रेलियात सर्वकडेच बघू शकतात. त्यामुळे ऑस्ट्रेलियाचं ज्या सिटीज आहेत मेलबर्न आम्ही जे आहोत फारच सुंदर नीट आणि क्लीन अशी सिटी आहे. प्रत्येकाने हा एक वॉक घ्यावा. बरेचजण इथे कुत्रे घेऊनसुद्धा येतात. आता इथे कुत्रे आपल्या इथे जेव्हा आपण बाहेर जातो कुत्र्यांना घेऊन, ते कुत्र्यांची पॉटी करण्याकरता म्हणून बाहेर घेऊन जातो आणि मग तिथेच ते सोडून येतो. तसं इथे ह्या कंट्रीजमध्ये बिलकुल अलाउड नाही आहे. इथे सगळे डस्टबिन ठेवलेले आहेत. कुत्र्यांची पॉटी जर केली तर तुम्हाला त्या प्लास्टिकमध्ये तुम्ही स्वतः हे करून त्या डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकायला लागते. आणि असं करत केलं नाही तर तुम्हाला मोठी फाईन पण बसू शकते.
सायकलिस्टला पण सुद्धा हा ट्रॅक फारच सुंदर आहे, मोठाच्या मोठा ट्रॅक आहे. दुसऱ्या साईडच्या जर त्या प्रिन्सेस ब्रिजचं बघितलं तर त्या तिथे मोठी शॉपिंग मॉल्स आहेत, फूड कोर्ट आहेत, मोठी चांगली हॉटेल आहेत आणि फेमस शेफची मेनू तुम्हाला फूड मेनू मिळतो. पुढे क्राऊन कॅसिनोसुद्धा आहे. आम्हीसुद्धा कॅसिनोमध्ये गेलो. साधारण एक $15 आमचं बजेट होतं आणि पहिल्याच फटक्यात आम्हाला 30 मिळाले. ते आम्ही घेतले आणि लगेच बाहेर पडलो. तर कॅसिनोचा सुद्धा अनुभव घेण्याचा सारखा ही रिव्हर आहे. तर फारच सुंदर अशी रिव्हर आहे. तर तुम्ही येणार असाल मेलबर्नला, नक्कीच ती क्रूजसुद्धा करा, 1 तासाची फेरी. आणि जेवढं लांब तुम्हाला वॉक करता येईल ते थोडं करा. रिव्हर वॉक केल्यानंतर आम्ही परत फ्लिंडर स्ट्रीटला आलो. हे फ्लिंडर स्ट्रीट रेल्वे स्टेशन आहे. खूपच पॉप्युलर असं रेल्वे स्टेशन आहे आणि भरपूर बिझी असं रेल्वे स्टेशन म्हणता येईल. आजूबाजूचा ट्रॅफिक तुम्ही बघा, या इथे तसा शिस्तीत ट्रॅफिक आहे. कुठलाही माणूस तुम्हाला रस्ता क्रॉस करताना दिसत नाही अनलेस वॉकिंग सिग्नल मिळाल्याशिवाय. त्यामुळे ट्रॅफिक स्मूथ आहे आणि फास्टसुद्धा ट्रॅफिक आहे. स्वच्छता बघा, एकदम नीट आणि क्लीन अशी स्वच्छता आहे. समोर दिसते ही ट्राम आहे आणि मेलबर्नमध्ये ट्राम पब्लिक ट्रान्सपोर्ट खूपच फेमस आहे आणि पॉप्युलर आहे. आम्ही सुद्धा ट्राम यूज करतो ऑफिसला जाण्याकरता. आमच्या अपार्टमेंटपासून फ्लिंडर स्ट्रीट स्टेशन हार्डली एक 5 मिनिटं वॉकिंगला होतं. आणि या इथून बऱ्याच ठिकाणी जाण्याकरता ट्राम सर्विस अवेलेबल आहे. तुमचं टाईम टेबल किंवा तो चार्ट बघितला तर तुम्हाला दिसेल की बऱ्याच ठिकाणी या प्लेसवरनं तुम्ही ट्राम घेऊ शकता. मेलबर्न क्रिकेट ग्राउंडसुद्धा इथून फारच जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आता आम्ही निघालो होतो मेलबर्नच्या मार्केटला ट्राम घेऊन. समोर दिसतो आहे तो फेडरेशन स्क्वेअर आहे. तिकडे कल्चरल प्रोग्राम्स होतात आणि नेहमीच तिथे काही ना काहीतरी चालू असतं. हे जे फोटोग्राफ्स आहे ते आमच्या हॉटेलच्या अपार्टमेंटच्या खाली असलेला हा स्ट्रीट आहे. इथे बरेचसे पब होते आणि शुक्रवार, शनिवार, रविवार, वीकेंडला रात्रभर इथे मस्ती चालू असते. हे काही फोटोग्राफ्स घेतलेले आहेत रिव्हर वॉकच्या वेळी. ओव्हरऑल मेलबर्न हे राहण्याकरता उत्तम शहर असं म्हणता येईल. हे बघा, हे फेडरेशन स्क्वेअरला एक प्रोग्राम चालला होता आणि एवढी मोठी गर्दी तिकडे जमली होती. तिथे नेहमीच काही ना काहीतरी चालू असतं. हे फ्लिंडर स्ट्रीट स्टेशन आहे. ही मोठीच्या मोठी गाडी. हे आहे क्वीन्स व्हिक्टोरिया मार्केट मेलबर्नचं. हे सर्वात मोठं मेलबर्नचं मार्केट समजलं जातं. मेलबर्नमध्ये बरीच मार्केट आहेत, 7-8 मार्केट तरी अशी आहेत, पण हे मार्केट सर्वात मोठं आहे. आम्ही इथे ट्रामनी पोचलो. या मार्केटमध्ये तुम्हाला फिश, मीट, फ्रेश व्हेजिटेबल्स, फ्रेश फ्रूट्स, परत खायचं जे असेल तर खायचे स्टॉल्ससुद्धा आहेत. नंतर निरनिराळ्या प्रकारचं शॉपिंग करण्याकरता गोष्टीसुद्धा इथे तुम्हाला मिळू शकतात. गर्दी ही खूपच होती. संडेला पण चालू असतं सकाळी आणि दिवसा मला वाटतं सकाळी 6 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालू असतं. बरीच लोक इथे तुम्हाला दिसतील शॉपिंग करताना, कारण जे काय इथे मिळतं हे फ्रेश असतं. फिशसुद्धा चांगल्यापैकी फिश इथे होतं स्टॉल. ते शूटिंगमध्ये आलं नाही आहे,
पण पापलेटसुद्धा तिथे आम्ही बघितली. प्रॉन्स तर एक आहे, जगात सगळीकडेच मिळतात. नंतर बाहेरसुद्धा इथे बघितलं तर केवढी गर्दी आहे. निरनिराळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले असतात. तुम्हाला बॅगा, कपडे ते सुद्धा इथे मिळू शकतं. जे काय गोष्टी तुम्हाला शॉपिंग करण्याकरता लागतात किंवा वाटतं, त्या गोष्टी सगळ्या इथे ॲवेलेबल आहे. एक फार मोठं जुनं मार्केट मेलबर्नमधलं समजलं जातं. छान अशी इथे आमची व्हिजिट झाली. मेलबर्नमध्ये आपले इंडियन मसाल्यांची सुद्धा दुकानं आहेत. एक दोन दुकानं आहेत. तिकडे जाऊन आम्ही आमचे मसाले नेहमी घेऊन येतो, कारण आपल्याला लागणारे मसाले, इंडियन मसाले तिकडे मिळतात. इकडे मला कुठे असे ते दिसले नाहीत. एक ठिकाणी छोटंसं इंडियन फूडचं स्टॉल होता. किती लोक आहेत तिथे शॉपिंग करायला. आणि अशा ठिकाणी येऊन शॉपिंग करायला सुद्धा मजा येते. फिशचा आणि मीटचा शूटिंग केला होता. असा हा आमचा व्हिडिओ इथे संपतोय. थँक्स फॉर वॉचिंग. हा व्हिडिओ बघितल्याबरोबर धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल. थँक्स फॉर वॉचिंग.